सर्वांना नमस्ते. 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 चला आता आम्ही चाललो आजी आत्याच्या घरी आणि तुम्हाला पण आम्ही सर्वांना नेतोय. तर आपल्या इकडे नेबर भेटलेत. काका कसे आहेत? बरे आहेत. काल तुमचा व्हिडिओ लावला होता मी. कोणता व्हिडिओ लावलात? काल ते कुठे तरी गाव दाखवतो. कुठं दाखवलं? गणपतीला कुठं दाखवलं? हा ते बघितलात काय? मासे बघितलात? चालू करू. बरे आहेत ना? दिला आजीकडे मिरजोळ आहेत. बघा असे आपले शेजारी असतात, आपल्याला भेटतात, बोलतात, हाक मारतात. गावी ना प्रत्येक जण असे हाक मारतातच. हाक मारणारच काही करून. होय, खाली मान घालून नाही जात. खारी ठीक आहे. का खारी आहे का बटर आहे? बटर आहे. बटर पीच बटर, खारी बटर आणि छोटे बटर. गुड डे आणि हे द्या पार्लेची द्या. तर हे बघा, हे आमच्या आजीचं फेवरेट, हे आत्याचं फेवरेट. तर त्यांना चहा बरोबर असं हा 4 पॅकेट द्या. ओके. पाऊस आहे ना, तर सर्व बघा इकडे कसे थांबलेत. चला साईड लावा, साईड लावा, साईड लावा, साईड लावा. बघा कसे सर्व शेडमध्ये थांबलेत. पाऊस बघा किती भरपूर आहे. चिकन राहू दे ना पाठीच. पाऊस केवढा आहे बघा. एकदम वायपर फास्ट केलं आहे तरी पण ते बघ किती आहे. याच्यापेक्षा पण फास्ट करू काय? पण टर्न आहेत ना सर्व. आता याच्यापेक्षा फास्ट करू वायपर. 3, 2, go. आमची ग्रामपंचायत. बाजूला पाणी दाखवू का? इकडे बघा आता दाखवतो. माझ्या इथे आहे. हा बघा तेवढा पाणी आहे बघा. इकडे पाणीच नसायचं बरोबर. हे सगळीकडून येतं ना ते पाणी. पाणी बघितलं का तिकडे किती आहे? बापरे भरपूर पाणी आहे ना. ह्या बाजून दाखव, ह्या बाजून आता तुम्हाला ह्या साईडला दाखवतो बघा. पाणी नसायचं इकडे गरमीत आणि आता पाणी बघा. ते मध्ये मध्ये झाडं कापत काय नाही माहितीये का मम्मी? त्याचं रिझन काय माहिती? म्हणजे वाहत आला आता त्याला पकडून तरी माणूस राहू शकतो काजल. बरोबर आहे. म्हणून ते मधले कापले जात नाहीत है ना. आणि ते कशाला पण कापायचे? ते आहेत ना मध्ये हिरवगार सर्व एकदम छान. खड्डे पडत जातात. बरोबर आहे. हो किती छान वाटतंय सर्व. झाडं कापली मग खड्डे पडणार. आम्ही बरोबर ब्रिजच्या मधोमध उभे राहून बघतोय. भाई फिरताय ना, कसं वाटतंय? समोर तुम्ही बघू शकता, पर्याय बघू शकता. जास्त पाणी आहे बघा. आणि सर्व मिक्स तिकडून पण येतो इकडून पण येतो ना पाणी. एकत्र येतो तेव्हा तो मोठा पर्याय बनतो. काजल बघ तिकडे, तिकडे बघ. नाही काजलला पाणी आवडत नाही बाबी जास्त वाटतं. या तुम्हाला थोडंसं गावातला पाऊस दाखवतो. आपली गाडी बघा इकडे पार्क केली आहे आणि पूर्ण पाऊस एकदम जोरात आहे. माझं तर इकडे छत्री पकडली आहे म्हणून. रस्ते बघा. आणि मम्मी भाई काजल बघा पुढे गेलेत. पूर्ण नदी झाली आजीकडे यायला. पाय आरामात टाकायला पाहिजे, पाण्यात जातात बघा. झाड पण पडलंय. इथे हे काय झालेलं आहे? समोरचे माणसं कन्फ्यूज झालेली आहेत. झाडं पडलेली आहे सर्व. काय आलं? इकडून या, इकडून या, वरतून या, वरतून.
उलट ते खाली हे झालं अंगण त्यांचं एक वरतून या. काजलची नवीन चप्पल चॉकलेटी झालेली आहे. मम्मी पडशील हा, घाई करू नको. मम्मी चढली वाटतं वरती. चढली काजल इकडे पाहिजे, इकडे ह्याच्यावर पाहिजे त्याच्यावर पाहिजे. भिजा पावतात. ओपन एअर. छप्पर पडलेला आहे. आणि एक गुड न्यूज आहे तुम्हाला सर्वांना की आतमध्ये लाईट गेलेली आहे. आतलं शूट मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवेल. चिकन बिकन आता आम्ही बनवायला घेतो आहे काळोखात. आणि हे सर्व ओपन बघा, आजीचं घर. वा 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 एकदम छान. आणि कशी काय काजलची चप्पल गेली चिखलात. पिक्चर आहे पिक्चर. काजलची चप्पल गेली चिखलात आणि काजल घाबरली. पण एकदम छान वाटते, मस्त. वा वा. किलकिल आवाज येते चिमण्यांचा. एकदम मस्त, एकदम छान वाटते. वा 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 एकदम मस्त. चल आपण आता पुढचं दृश्य दाखवूया. चला. हा ती फ्राय करायला काढते. ओके काढ. तर हे आपलं फ्रंट पार्ट आणि एकदम ओपन झालेलं आहे. तू बाहेर येऊ नको, भिजशील. पण आता किती मस्त सुंदर दिसतात ना. झाडं कमी झालेली आहेत आणि इकडची झाडं तोडलेली आहेत सर्व. तोडलेली आहे. ओके. आणि खाली पण तो झरा वाहतो आहे, तो दिसतंय का तुम्हाला? पावसात इकडे तिकडे फिरणं कठीण आहे, बरोबर. एवढं सोपं नाही ट्रॅव्हलिंग करणं किंवा कोणाच्याही घरी जाणं. आता आपण भरपूर दिवस भेटलो नव्हतो म्हणून आपण इकडे आलो ना. आणि आता लाईट जातेच गावी, बोललो ना. आहे का अजून? मोठे नाही होत. फणस ते वाले ना. त्याच्यात गरे ना. मग काय माहिती कसे काय झाले ते. त्याचं की काय झालं, हा पाऊस पडला. मी काय ठेवलं? चवळीची भाजी आता किसून केली. आता गावी अशी लाईट नसतेच. मग काय करणार, लाईट जाते ना. लाईट मला वाटतं महिन्यात ना 15 दिवस लाईट जाते इकडे. म्हणजे अर्धा महिना लाईट नसतेच. अर्धा महिना लाईट नसते. मी बघा, तर ही आहे. साहेबांना पण बोलले परवा. ही आहे गावातली परिस्थिती. हा, मग चिकन ठेवलंय ते फ्रायचं. सुरुवातीला काय टाकलंय, कांदा, गरम मसाले आणि हे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट तुम्ही घरीच बनवता? हा, बनवली घरीच, रात्री बनवून ठेवलेली. चष्मा कुठे काजल? हा, नाही आहे. जर टोमॅटो कापा. बारीक कापायची. मी कापू? तुम्ही आता उचलायचं का वाय तेवढ्यात आली असती. पण आजी तुम्ही चिकन खाता ना? वाय जेवून दे रे बाबा, मग देव खप तरी दे. खरं वारा भरपूर आहे इकडे. काय ना बरी वाऱ्यात काय आणि ते काय करतो झालं ना, उचलते तांदूळ. बाबा माझ्या नको नको हा. अरे काजल मी जाऊ, हे बघा असे. या सर्वांनी आता गेले की नाही तुझे पाय? चिखलात गेले पाय नाही ना. या साईडला बोलू. छत्री ना, हे आजीला द्या. छत्री खाली ठेवा. त्या आजीला तर तुम्हाला काय हे खर्च नव्हतं.
हा येऊ मग कोण आहे आणणार कोण उद्या येऊ घ्यायला मी सकाळी ती बाई यायची सकाळी दुपारी दुपारी येऊ मी दुपारी घ्यायला येतो फोन करून येतो मी हा आणि मग संध्याकाळी सोडायला पण येईल मी हा चालेल दोघी पण ठीक आहे रेडी ठेव हा हे काचा तर वर करा थँक्यू हा या बाबू माझा चष्मा बाय. आता चिखलाला घाबरू नकोस आता चिखल भरपूर बघायचं आहे आता सगळ्यात बघायचं इकडे चला काय तू काय बोलते सर्व बघायचं आहे, थोडं थोडं करून शेवटची शेतकरी व्हायचं हा मग चला थँक्यू हा हा या या वहिनी हा तर अशा प्रकारे आमची शॉर्ट ट्रिप झालेली आहे आणि लाईट नाही ना. हा लाईट नाही गावी ही परिस्थिती आहेच तुम्ही आता होय. एक्सपेक्ट तरी आपण प्रयत्न करतोय की सर्व गावी प्रोव्हाइड करायचं बरोबर ना होय. पण गावी लाईट जाणं हे नॉर्मल आहे झालं गेली हे न्यू नॉर्मल नाही ओल्ड नॉर्मल आहे म्हणजे साधारण गोष्ट आहे लाईट जाणारच होय. आता तुम्हाला हे सर्व रस्ते दाखवतो आता इकडून हे रस्ता बनवलाय म्हणून आता खाली दृश्य बघण्यासारखं असतो इकडे सर्व क्रिस क्रॉस सर्व रस्ते आता हा गेला रस्ता वरती आता इकडून वरतून अजून राईट टर्न बघा केवढा आहे आता रस्ता तोडलेला आहे जरासा पुढची गाडी आता. चला आता ही गाडी चालली गोवा डायरेक्शनला गोवा डायरेक्शनला संध्याकाळची 5ची गाडी आहे बघा कोणाला जायचं तर जावं वरतो नाही जायचं तर खालून चला आमच्याकडे कोचिवली. कोचिवली गाडी आहे हा. चला काजल काय घेऊन आली आहे संध्याकाळचा नाश्ता दूध आणि खारी आणि चिक्की आम्हाला धरा मग या तुम्ही पण दूध बटर चाय बटर खारी खायला चाय बटर खारी आमचे सबस्क्रायबर लय भारी बाय खातात का ठीक आहे तुकडा कितीला 1 रुपये. हा 1 रुपये. खा मग.